काय काय चांगले मूड उकलूशीत बसलो तिथं. मला काय माहित. अरे हा? पण तायडे ही जागा बसण्याची तुला माणूस कोण बसलाय हे कळत नाही तुला. अरे बरा माझ्या डोकीवर बसला नाही इथंच बसला. नाही ते झालं असतं पण ते जरा उंच झालं ना. मला सांग तायडे हे काय म्हणते तुला दिसत नाही. मी बसलो मला दिसत नाही. मी बसत आहे पाय डोळे फुटले होत. कोण म्हणजे ओळखत नाही. ओळखलं नाही मी. कुठल्या डोळे हे कोण कोण आहे? जगात सगळ्या मला ओळखतात. अशी अंगावर येणारे कोण आहे? अंगावर म्हणजे तशी नाही. नाही कोण आहे? या कोण माहितीये का? आणि बसून बसले कुठं? बरोबर. मी म्हटलं आणि कुठं दाबाव म्हणून जागा करत करत झाडावर बसलो. दादा यांना ओळखलं नाही. कोण आहे? अरे तिचं असं असं. तिचं असंच असतं. मी सांगते. हा, हा. आणखी कोण हा. तुला जर कळत नसेल हा, हा. मी तिकडे राहते तिकडे. हा. हा, हा, म्हणजे ही तिकडे राहते. हा, हा. आता कळलं मला हे. हा, असं मी का सांगते काय? असं मी का सांगते काय? आम्हासारख्या मोठ्या माणसाचा थाट नाही असतो त्या टाकावर. हा. थाट पाहण्यापेक्षा पाठ पाहण्यासारखी. मी ओळखलं. तुझी सवय अजून गेली नाही. कशी जाणार? बायकांची वाट पाहत असतो. तुम्ही तुमची माझी सवय जाणार कशी जोपर्यंत तुमच्या सारख्या आहेत तोपर्यंत. जरा जागेत मी तुमच्या काय असेल अंगावर येण्यापूर्वी बोल. मला सांग कोण कोण आहे? सिंधू देशात राहते सिंधू देशात. सिंधुरासुराचं काय झालं? सिंधू राष्ट्राचं काय झालं नाही. दादा सिंधू देशात राहते. हा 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 100 कौरवांच्या भगिनी बापरे. दुश्शीला देवी त्या या सिंधुरा जयद्रथाची पत्नी दुश्शीला देवी. त्या दुश्चिन्न हे पण तुम्ही मला काय? मेला दुश्चिन्ह मी. नाही म्हटलं दुश्चिन्ह मी का मला करणार? बोलता येत नाही. माझा हल्ली उच्चार स्पष्ट नाही. हा. त्यामुळे असं होतं. पण काळा कुठला काय? तायडे तुझ्याकडे बाईने बोला. हा तिच्याकडे पाहिलं. किती नटल्यात ना. ए दुश्चिन्न नाही तू दुश्शय. तोंड सांभाळ बोल. तिच्यावर पाहिलं. वर काय झालं ए, काय? तिच्यावर दुसऱ्याची बायको वर खाली काय पाहतो. नाही वर पाहिलं. तिच्यावर पाहिलं. हा, तिच्यावर. जरा डोकीवर पाहा ग. हा. तायडे काय? तिच्या डोकीवर पाहिलंस. खाली कशाला पाहतो. तिच्या डोकीवर पाहिलंस. काय झालं ते? पाहिलंस ना. हा काय झालं डोकीला. तिचा भांग पाहा ग कसा असा वाकडा आहे वाकडा. हा केसांचा हा भांग. हा. हा भांग वाकडा का? वाकडा. मी विचारते विचार. वंच वंच. ओ हा केसांचा. हा. हा भांग भांग हा. असं वाकडा. भांग भांग. तू एक काम कर काळ्या. हिला प्रथम भोजन वाढ आणि नंतर बोल माझ्या बरोबर. वाकडा का? का दादा विचार. तुला काय करणार. नाही पण हा वाकडा का? पण तुझ्या लक्ष कशाला. येतोय पुन्हा विचारतोय. कुणाचं वाकडं कुणाचं सरळ तू कशाला पाहतो. मला संशय येतोय म्हणून विचारतोय. हा. वाकडा का? तुला सगळ्याचा संशय येतो. आता संशय येणार का? हा. संशय घ्यायला नको. बारीक डोळे लिकी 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 राहताय. शोधताय. अगं माझं दिसतंय. पण तुझ्या दिसत सुद्धा नाही. कुणाचे माझे तुला माहित नाही काय झालंय ते नंतर सांगते. काय झालं माहित आहे भांग वाकडा का? तुला माहित नाही. भांग वाकडा का? अरे बायकाला काय आवडतं तुला काय माहित. बरोबर. अरे तू पुरुष हो मी जातीवंत स्त्री आहे. हो. अर्थात मला काय आवडतं ते तुला नाही कळणार. मग काय आहे? आम्ही म्हणजे मोठी माणसं हो. होय ना. मोठ्यात मोठी. मोठ्यात मोठी. आपलं सौंदर्य चांगलं दिसलं पाहिजे. हा. जरा चांगलं दिसलं पाहिजे. हा. म्हणून हा भांग जरासा तिरपा काढलेला आहे. तिरपा काढल्यामुळं हा. सौंदर्य जरा फटफटणार आहे आणि ठेवून
बी सौंदर्य आपलं खुलून दिसावं. मैदा तुला भांग वाकडा पडला पण ताई काय? खरं सांगू काय? ज्या स्त्रीनं आपला भांग वाकडा काढला त्या बाईचं पाऊल वाकडं पडलं म्हणून समजा. कुणाला सांगतोस कुणाला सांगतोस वाकड्या मार्गावर पाऊल पडलं म्हणून ते जाऊ दे ते जाऊ दे काय? तायडे हिच्या जरा खाली पहा. तुझी जीभ काढून तुझ्या हातावर देईल हिच्या जरा खाली भांगाच्या खाली पहा. याच्या पूर्वी वर पाहिलं काय? आणि आता खाली पाहतोय हिच्या भांगाच्या खाली पहा. आता खाली काय? पहा जरा त्याच्या खाली पहा. त्याच्या खाली काय खाली म्हणजे तायडे कुंकू. तिचं कुंकू पाहत होतं कोरलेलं आहे. विचार जरा ते का म्हणून वंसा तर हे तुमचं कुंकू. जवळ एवढं का हे तुमचं कुंकू असं कोरलेलं का? दादा विचार. तुला माहित नाही मी विचारतो माझा संशय बळावत चाललाय. हा हे असं कोरलेलं का? हिला संशय येत नाही तिला नाही मला संशय येतोय म्हणून मी फक्त तुला विचारतो. अरे हे जे कुंकू आहे ना हा हा तुला काय वाटलं काय? हे जे कुंकू मी लाविलच नाही की काय नाही म्हणजे कोरलं का कोरून का लागेल हा हे जे करून लावलंय ना हा ते माझं सौंदर्य अजून खुलून दिसलं पाहिजे सौंदर्यात भर पडली पाहिजे म्हणून जरा कोरून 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 करून लावलंय पण एक लक्षात ठेव तायडे काय ते? ज्या बाईनं कुंकू कोरलं तिनं आपलं नवऱ्याचं आयुष्य कोरायला सुरुवात केली म्हणून. माझ्या नवऱ्यामध्ये पहिली बोलतो. पहिली बोलतो. माझा करायचंय. पहिली बोलतोस. वंसा ऐका. हे पहा. शांत व्हा. माझ्या नवऱ्याचं आयुष्य मी बोलणार. जिनं कुंकू कोरायला सुरुवात केली हा. तिनं नवऱ्याचं आयुष्य कोरायला सुरुवात केली तिने म्हणून. त्याला तोंड सांभाळून बघ. मग तायडे तायडे काय? अजून तिच्या जरा खाली पहा. काय आता काय? अरे तुझं तोंड आहे की काय तोंडच आहे. कोण आहे अरे अजून मला काय वाटत नाही अजून खाली अरे, पहा. अजून खाली पहा अजून खाली पहा अजून अजून खाली पहा. काय झालं? तिच्या डोळ्यात पहा बे जरा डोळ्यात पहा. डोळ्यात? हा डोळ्यात. हा डोळ्यात. डोळ्यात तिच्या काजळ दिसतंय. हो. हे एवढं जास्त काजळ का? वंस तुमच्या डोळ्यात एवढं जास्त काजळ का? तुमच्या काहीच नाही नाही आहे पण त्यापेक्षा जास्त म्हणजे त्यावेळी कसं तसं त्यावेळी म्हणजे तुम्हाला काय वाटलं नव्यानं काय झालंय तिथं तर समजून घे. हा? पण हे काजळ का जास्त काजळ का? हे जे काजल आहे ना हा याला कारण आहे काय म्हणू? याला पांडवांचं निमंत्रण कळलं हा त्यावेळी म्हटलं आता उन्हातानातून जावं लागणार आहे हा हा डोळ्यांना खूप त्रास होणार आहे हो उष्मा तर वाढलेला होता आता डोळे जर थंड आले पाहिजेत म्हणून जरा काचा डोळ्यात घातलेला आहे हा आता डोळे थंड आले बरोबर. कळलं तुला? पण एक लक्षात ठेव तायडे का त्यांना जास्त? ज्या बाईनं आपल्या डोळ्यात अति काजळ घातलं हा. ज्या बाईनं आपल्या डोळ्यात अति काजळ घातलं हा. काळं काजळ घातलं की समजायचं तिनं आपल्या नवऱ्याच्या तोंडाला काळं फासलं वंसा. तू ऐकून घेतेस तू ऐकून घेतेस ऐकून घेतेस तोंडाला काळं फासायला सुरुवात झाली तसं अंगाला हवंय. काय? पुन्हा बंद कर हा. झालं तेवढी शोभा पुरा झाली झाली तेवढी तिची शोभा पूर्ण झाली. तू एक शब्द बंद नाही, नाही कर बोल. मी तुझ्यासाठी आले नाही हो बरोबर आहे. यांच्यासाठी हो. हा कुणाचं खाली कुणाचं वर ती सवय तुला आम्हाला नाही तायडे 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 अजून खाली पहा. आता आणखीन खाली काही नको. नाही, नको. नाही बरं. आता काही नको. खाली तेवढी शोभा खूप झाली. बरं ठीक आहे. वंसा. तुलाही कंटाळा आला वंसा. क्षमा कर. इथं येऊन नाही चांगली शोभा केला तू. आठवण राहण्यासारखी शोभा केला तू. नाही विसरणार मरेपर्यंत हे सगळं लक्षात राहणार नाही हे दुश्चिन्ह हा. आम्ही एखाद्या तरी काय करतो ना आयुष्यात कधी विसरतच नसतो. नाही पण तुम्ही असं तेव्हा करा. तुम्ही कधीच विसरलं नाही आम्हालाही माहित आहे. नाही मुळीच विसरणार नाही हा. पण आमची शोभा केला तेवढी पुरे दुसऱ्याचं खालीवर पाहू नका तेव्हा
पण वंसा तुम्ही देव मानत नाही मग देवाची शपथ का घेता? आता त्यांना आठवण असली तर आमचं काय सगळं सारखं. दादा आता काही बोलू नकोस. आता बोलत राहू नको. हे घ्या. काय हा. दादा दादा काय हे पहा तरी. अरे हा हेर तुला हिच्याकडून आलाय. हे वस्त्र नीट हातातही राहत नाही तुझ्या. अरे पण आणि एवढं मौल्यवान आहे की मला वाटतं या तोलमोलाचं वस्त्र याची परतफेड करण्यासाठी आपल्याकडे काही नसेल. नाही. हे खरं आहे ना? हो पण आणि अहेर आहे एक ऋण आहे. अर्थात ऋणात राहण्याचं कार्य आपण केलं तर आपण कधी ऋणमुक्त होणार नाही. पण दादा आपल्याकडे याच्या बरोबरीचं वस्त्र नाहीये. मुळीच नाही. मग त्यांच्या ऋणात राहायचीच वेळ आली असती. आणि ऋणात राहण्याची गरज नाही. एक काम कर, काय हे एवढं मौल्यवान वस्त्र तुझ्यासाठी तिनं आणलंय. अहो एक काम कर, काय तिचं तिलाच परत दे. देव तिला म्हणावा आपल्याकडे या तोलामोलाचं काही नाही आणि आम्हाला कुणाच्या ऋणात राहण्याची सवयी नाही. तेव्हा हे तुमचं तुम्हालाच घेऊन चला. वत्सा. अहो वत्सा. नमस्ते. काय झालं? तुम्ही बरं येत होतो आम्ही. थांबा जरा. आणखी अहो काय? आमच्याकडून काही स्वीकारल्याशिवाय अजून काय अपमान करायचा आहे? अहो नाही अपमान करायचा करायचं झालं तर पुढं ठरविलं नाही. आता काय नाही थांबा म्हणता म्हणून. नाही. देवा तेव्हा काय? ठीक. आणि कारण या वस्त्राच्या तोलामोलाचं वस्त्र आमच्याकडे नाही. हा. म्हणूनच तर तुमच्या ऋणात राहण्यापेक्षा हा. हे तुमचं अहो, थांबा! मला वाटलंच होतं भिकारडे ते भिकारडे बरोबर. इतर करतायत म्हणजे हे करतायत राजशी यज्ञ. त्या तोलामोलाचं जर तुमच्याजवळ काही नाही तर भिकारड्यानो राजशी यज्ञ कशाला तुम्ही आरंभिला? आता जायचं नाही. कारण तुम्हाला जर एवढी भीक लागली तर मला तुम्ही काही देऊ नका. मी निघालाय. तुमचा तुम्हाला हा थांब कशी नाही. नाही यांच्याकडे काही नाही कारण हे भिकारडे. जरा थांब. कशाला? तुझा विश्वास नाही. दादा जरा थांबा जरा थांबा. नाही नको नको. हे पाप काय पाप पुण्याचा धर्माचा वाटे करेन. पण ते मी सांगते तुला करावंच लागणार. चिंता करण्याची गरज नाही. दादा पण इथंच जे सांगितलंय एवढं करायचं. काय दुसरं इकडं नाही. हा? काय माहिती त्या पांडवांकडे आहे का? आता जागेवर पांडव देणार का? आपुलकीनं खरं बोलतोय. प्रामाणिकवाद माणूस आहे. मनापासून प्रेम आलं. हे पांडव देतात. होय ना? दुसऱ्याच्या धर्मावर यत्न करताय. माझं काय चुकलं? आपल्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून धन कुणाचं माहित आहे. आहे का या पांडवांकडं? आणि आमचं काय? देणार तुम्ही कुठं? हा. वा वा. इकडे या केव्हा तरी काय तुम्ही तुमचं सगळे. प्रेम बा? हा. काय तुमची श्रीमंती? वाईटार. काय तुमचं ते हे? काय तुमचं ते ते? हे काय? हे काय? हे सांग. हे कोण आहे? तुझ्या बंधूना माझ्या सहाय्यानं हिनं हे सगळं घडविले. जा ना कुशाल जा. हे नाटकी कृष्णा. हा हे चक्की द्रौपदी. माझा काडीचा अपराध नसताना आज
माझ्या वस्त्रावर वस्त्र तुम्ही परिधान मला केला, पण ऐक, मी स्वस्थ बसू शकत नाही. मग माझे 100 बंधू आहेत, 100 बंधू करवी. एक दिवस तरी कान जरा उघडे ठेव. एक दिवस तरी तुला नग्न करायला लावीन. त्याच वेळी दुसरीला हे पहा, हे काय करायला आपण गेलो? घडघडणारे सारे विवेक पर्जन्यवृष्टी करतात अशात नाही. पण त्यांनी प्रतिज्ञा केली. करुण्या, मी सुद्धा माझ्या उघड्या कानानं ते गेलेले. एक ना एक दिवस तरी मी फरसवेत तुला लग्न करायला लावेन. तेव्हाच 100 बंधूंची भगिनी म्हणून जगाला सांगेन. प्रतिज्ञा केली आहे, चिंता करण्याची गरज नाही. सर्वस्वाला जबाबदार मी, रक्षण करताही मी आणि येणारा संकट, त्या संकटाचं विमोचन करणारा सुद्धा मी. चिंता करण्याची गरजही झाली माझी. माझ्या बहिणीची अब्रू खर्च चव्हाट्यावर आणण्यासाठी हे चांगला प्रतीचं म्हणे वस्त्र मी घेऊन आले. आणि म्हणून जशास ठोस तसा ठोसा ठोसा हात न्याय खासावा करून तुझ्या लुगडावर लुगडं प्रधान माझ्या अनुशासनानं माझ्या अरे ही मयसभा आहे ना, ही मयासुरानं निर्मित केलेली आहे. पाहिलं का तू? मामा! ही पाव! राजा भैरवचाराची! अरे, तुझा वैरी! अरे ते देव म्हणतायत, आपल्याला काय करायचंय? ते या दुसऱ्या झालेला जाऊया. या बाजूला असते, या झालेला आपण जाऊया आणि या. अरे राजा वैराची प्रतिमा! शिवंत जनाला तुझ्या समोर आहे. मला हवा होतो. या जोडी! या वैराचा! प्रधान कार्य नाश होईल. हे तू सध्या करायचंय ना? जाऊ दे. आम्ही असं करूया, तुला याचं तोंड पाहायचं नाही. कोणीच नाही. या बाजूला असं जाऊया. या अरे पाणी आहे, वस्त्र भिजती, जरा वस्त्र उठून मामा थांबा. ते पाणी नाही. हे पाणी नाही, हे पाणी नाही. मग काय? अहो ते पाणी तुमचे काही डोळे फुटले नाही, आम्हाला समजत नाहीये. अरे पाणी आहे आणि पाणी नाही म्हणते. जरा थांब. पाणी नाही, भूमी आहे. या बाजूला आपण हे जे मोठं द्वार दिसतंय ना, या द्वारातून पुढच्या झालेल्या जाऊया. मामा थांबा. आता काय झालं? काय? अहो ते द्वार नाहीये, ती भिंत आहे. हे द्वार नाही. नाही. आमच्या डोळ्यात फुटले, आम्हाला दिसत नाही. डोळे नसून आलं, हे डोळे असून आलं. तुम्ही काही बोलू नका. मी काय चुकीचं बोललो? अहो, पाहुणे म्हणाले. तुमची काही आम्हाला गरज नाही. जा मरा. कळलं? अरे एवढं द्वार दिसतंय म्हणे
फुटकच आहे ते फुटायचं काय राहिलं आणखी आणि त्यापेक्षा मामा काय झालं मामा अंधांचे पुत्र शोधतात. हो हो बरं, जाऊ दे आपलाही नाही लागला जरा दुखत काय रे माझ्या भाच्या काय विचारता दुखत म्हणून जरा थांबा रक्त थोडस गेलं नाही म्हणत नाही मामा रक्त थोडस गेलं हवं तेवढं गेलं नाही त्याचं जळतं त्याला कळतं समजलं हो तसं नाही निदान या रक्ताबरोबर तरी वाईट विचार बाहेर जाते याला काय सांगायला आता बरं वाटतं ना बाबा साधारण बरं उठा उठा सावकाश सावकाश हा तुला विश्रांतीची गरज आहे हे बघ, या समुद्रावर बसूया विश्रांतीची गरज आहे आता काय झालं ही चबुतरा नाहीये समुद्र नाही हा तिकडे हाऊस आहे नाविलाजाला मला हे सांगावं लागतंय तुझ्या नजरेवर काही परिणाम दिसतंय नाही अरे एवढा मोठा समुद्र आहे आणि म्हणा समुद्र नाही पाण्यात हाऊस आहे. काय आवडतंय त्याची बोलण्यात खड्ड्यात पडा तुला विश्रांती मिळू नये म्हणून उद्देश आहे. म्हणून चल, ये, तू ये, तू ये. तू ये, हा, ये. अण्णा त्याला तसा जरा स्नान करू द्या अरे बुडून मरेल रे हा तसाच मग मेरा तर बरं सांग अरे बाहेर काढ बाहेर मी काढणार नाही करू द्या तसा घाबरू नका हा ऐकणार नाही मी तुला बाहेर काढतो. हात, हात. मामा काय झालं माहित आहे तुम्ही भाटाला वर काढायला गेला तुम्ही काढायला गेला भाटाला वर तुमचा गेला तोल आता बोल मामा बोल पाणी किती बोलू मग आता बोलतो हा. काय म्हणते तुला काय वाटतं पाण्यात आम्ही पोहत आहोत अरे या गदाधरानं आम्हाला बुडवून मारण्याचा प्रयत्न केलाय मारून टाक याला मारून टाक मारून टाक काय झालं काय? हो ज्यावेळी मी पाण्यात पडला त्यावेळी सहज म्हणला दुसराच राहशील तसा ये. मग? मी जसा होतो तसा जसा होतास तसा आलास आता कसं हो याला मारू म्हणजे शस्त्र आणलं नाही निदान हे जर आणलं असतं ना हात तरी घेऊन आणायचा. निमिषाला होत्याचा नव्हता मदाई संधीत ती पहा. दुर्योधनाची गदा पडलेली आहे अरे उज्ज्वल आणि कार्याच्या डोक्यावर ही दादा तुमची गदा घेऊनच याला कपाळ मोक्ष देतात. हे गणे, जागा सोडशील तर गोपाल कृष्णाची शपथ आहे तुला मेलास मेलास तू मेलास मेलास याची लायकी याला कळायला हवी हाताची गरज नाही हो मोठी एका नव्हतं, मोठी करंगुळी बोटली उचलतो एवढी गदा मी म्हणलं कोण चल. अरे उज्ज्वल हे काय झालं काय झालं माहिती हा, आहे करंगुळी बोटी लावणं हा. काहीतरी गडबड झाली हो करंगुळी बोटची कशाला याला मारलंच पाहिजे हा मेलायला हवा हा मेला मेला याला मेला उतर उतर मेला असं समजा तुम्ही
झालं हे पाणी हा, आणि इथं हा. दलदल झाली हो त्याच्यामुळे उसळी. आम्ही मरणापूर्वी काय ते कर हो, नाही तर मग काय उपयोग नाही मरणापूर्वीच चाललंय हो, उतर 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 मेल्यानंतर हा पाहणार उतर. अरे उतर. खरं नाही रे बाबा. काय करतोय? बस ए दुःशासन गदा उचलत नाही समजा ही गदा उचलून दिली तर युद्ध करशील करशील हा करशील मरशील अरे मरशील मरशील बरोबर बरोबर तुझ्या मरणाचीच वाट पाह. तो जनसंघ आला होता पण तो टळला कारण काय झालं आता या क्षणाला गदा मी उचलून तर देतोय माझी असते जय गोपाल कृष्ण जय गोपाल कृष्ण चल. तिच्याकडे पाहू नको माझा फोन तुझी गदा आता एका मामा अशी तुम्ही चिंता करू नाही, चिंता नाही पण आमची चिता पेटवू देऊ नको एक गदा युद्ध ओळखे हा? हा स्वतःला गलनट समजतोय ना सहस्र नागबली हा हातातील शस्त्राला जिवंत करणारा शक्तीनं अजूनही हिंमत काय करायचंय अरे तुझी मस्ती जमीन दोस्त करण्यासाठी तुझ्या सगळे कुस्ती खेळायची करायचंय तुला कुस्ती पण शिरवी इथं तुझी नसती
पण वाटेल तो जरी प्रकार असला तरी त्यांना हात देऊन वर काढायचं सोडून गंमत अरे हे आम्हाला माहित नव्हती थंडीनं अंग तुमचं वाटून गेलेलं आहे. आता वेळ लावू नकोस. वस्त्र बदलली पाहिजे यासाठी चल कोरडी वस्त्र घेऊन ये. दादा चिंता करू नका. कोरडी वस्त्र या तिघांच्याही अंगावर चांगली श्वेतवर्णीय वस्त्र टाकतो. काय झालं दादा? श्वेतवर्णीय वस्त्र मेलेल्यावर घालतात ते आमच्यावर घालणार तू. आता या ठिकाणी राहायचं नाही. मायावी मैसभा कपटी द्रौपदी आणि नाट्य कृष्ण या मायावी मैसभेत राहायचं नाही. मला एक सांग, राजश्वेतण्याची अजून सांगता झालेली नाही आणि राजश्वेतने जर का तुम्ही अर्धवट सोडून गेला जगात पांडवाची शितू होणार. तुला असं वाटतं ना? एक क्षण माझं खरं ऐकावं. हो, हे आमचं चांगलं देवाचं कार्य आहे. त्याची दुश्शीला कशाला जाऊ द्या. शिबेला आभार घा. दादा वाईट शुद्ध माणसं करतात त्याचे पाय तुम्ही का धरता? अरे कौरव जर का अर्धवट हा राजश्वेतने सोडून गेले सारे जण आमची शितू करणार आहे. कोण म्हणणार नाही. यासाठी सगळ्यांना आमचा स्वभाव माहिती आहे. त्यानं झाला गेलं विसरा. मी काय म्हणतोय? मी काय म्हणतोय याच्यापेक्षा? हा, अपमान करून खेळाकरता त्या ठिकाणी आम्हाला घेऊन गेला होता. पण माझा हेतू चांगला होता की नाही? पण आता फजिती तुमची झाली त्याला मी काय करू? ही फजिती एकुलती एक बघी सिंधुराज जयराज याची लाडकी बायको वैभव संपन्न हे जगाला पटवून देण्यासाठी अगं लुगड्यावर लुगडं नेसायची काही गरज होती का? तुमचा लवकर वाटोळा झाला पाहिजे होता. तुम्हीच माझा सुळसुळीत आणि फुसफुशीत करून टाकला. नाही पण मी काय केलं? मग मोठ्या फळासाठी दिशा गेले. मी काय केलं? मी काय केलं? नाही पण मी काय म्हणतोय हे लुगडं तू स्वतः नेसली नाहीस म्हणजे होय आणखी 4 नेसणार परिधान करणार. काय बाबा विचारता तुम्ही? अगं मग तुझ्या देहावर कसं काय? मी परिधान केला नाही. आणि ती द्रौपदी हे गंडाळी तिला जबरदस्तीने माझे हात पकडले काय नेमकं घडलं काय? आणि त्या काळाला हात पकडून त्याच्या फटक फवानीनं त्याच्या सत्वीनं माझ्या लुगड्यावर लुगडा परिधान केला. लुगड्यावर लुगडं परिधान केलं. त्या भर सभेत माझी विठंबना केली. आणि एवढ्या बायका समोर तुझी विटंबना झाल्यावर गप्पा आली. मग काय करू? मला सुद्धा लाज वाटली. बापाच्या पुस्तकाला भेटली. काय म्हणालीस? त्यावेळी रागाच्या बळात मी घनघोर प्रतिज्ञा केली. शंभर बंधूंची भगिनी आहे मी. काय अशी तशी नव्हे. त्यावेळी मी त्याला सांगितलं अरे नाटकी कृष्ण आणि चक्की द्रौपदी आज माझ्या वस्त्रावर वस्त्र केलं. एक दिवस असा उभा करीन. मामा तुम्ही घाबरू नका. म्हणजे एक दिवस असा उभा करीन. माझे 100 बंधू आहेत. 100 बंधू कर्मी एक दिवस तरी तुला नजरेत राहायला लावेल. त्याचवेळी दुष्टीला बळी घेऊन गेले.
प्रतिज्ञा करतोय. ती प्रतिज्ञा ऐक ताई मामा दादा ऐका काय काय आमची ताई दुसऱ्या प्रतिज्ञा केली 100 बंधुपैकी एका तरी भात्या करून विभक्त करून ठेवीन ही तिचं प्रतिज्ञा असेल तर सांगण हा दुःशासन प्रतिज्ञा करतोय त्या पांडवांच्या पाठीला फलसदार विभक्त करीन. जरा बंधू शोभला. काय प्रतिज्ञा काय केली त्या पांचालीला विवस्त्र करीन. बर आता कुठे निघालात ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी प्रतिज्ञा सत्य सत्य करायला करण्यासाठी. अरे बुडता बुडता मरणार होता त्याचा विसरलाय पुन्हा मरायला लागला. ये. नाही प्रतिज्ञा तू केली मरणाची आठवण काढला पण सत्य करण्यासाठी काहीतरी युक्तीचा तेढा लाव टाकायला हवा. त्याला प्रतिज्ञा केलेली आहे. आणि केलेली प्रतिज्ञा जर सत्य झाली नसेल तर प्रतिज्ञा करून त्याचा काय उपयोग आहे? होणार काय होणार? दुसरे काय? तुझी प्रतिज्ञा हा तुझा भ्राता सत्य करणार पण ती जर सत्य व्हायला हवी होय तर तुला आजारी पडावं लागेल. नाही म्हणजे खरं नव्हे. ऐक, ऐक. आपण समुद्रात समजून बसायला करून कुठे पडलो त्या हौदात पडलो. बरोबर हौदात पडल्यावर बराच वेळ आपण पाण्यात होतो. अति पाण्यात राहिल्यामुळं तुला सर्दी झाली. सांगतो. त्यामुळे तुला ताप येऊ लागला. कुणाला? ताप तुझ्या मस्तकात नाही. आता काही वेळानं तू मरणार आहे. म्हणून मी काय म्हणतो असं नाटक करायचं आणि असं नाटक केल्यावर प्रतिज्ञा सत्य करण्याचं काम माझ. म्हणजे मामा हे सारं सर्वस्व नाट्य निर्माण करायला हवंय. पुढे काय ते मग सांगेल. पण मामा म्हणजे ताकद असून त्याचा काही उपयोग नाही. डोकं चांगलं हवं. तुमचं डोकं चांगलं. हो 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 माझ्या भाऊला ताकद नाही. संपला तुम्ही ताप आला. नाटक नाटक चल. हा नाटक नाटक नाट्य निर्माण करायला मला वाटतं शक्तीनं होत नाही ते युक्तीनं करायला हवंय. ऐक तुला सर्दी झाली ते तुझा कारण नाही. ताप येऊ लागला. ताप तुझ्या मस्तकात चढला. आता काही वेळाने हात फिरवत मरणार आहे. नाटक नाटक हो मामा नाटक करायचं. हो, तुम्ही काय बोलता काय? काय म्हणताय? भाचा लवकर मरणार आहे. हा? भाच्याला पोचविण्यासाठी तयार होता की काय तुम्ही? तुझी प्रतिज्ञा सत्य व्हायला हवी ना. चालेल पाहिजे. मग मी काय करतो ते बघ. हा, डोकं जरा चांगलं चालवा तुम्ही. प्रतिज्ञा सत्य व्हायला हवी आहे म्हणून हे नाट्य निर्माण इथं करा. उभं राहा, इथं उभं राहा. म्हणून तुम्ही आजारी. जरा थांब, जरा थांब, जरा थांब. बरं आता काही वेळाला तू मरत हा, नाटक अशा अवस्थेत तू कसा असणार दाखव दे. दाखव दे. हे दाखवायला काय झालं? दाखव. मामा हे का? काही वेळाला मी मरणार आहे. हो. ते आनंद नसायला हवं. ताईच्या लग्नाला येऊन बसलाय. हट. इथं उभं राहा. ते असं बसून चालणार नाही. अरे घरा पहा ते घरातलाय तुझं. तुला सर्दी झाली तुला ताप आलाय तुझा देह थरथरतोय आणि आता काही वेळाने तू मरणार आहे. हे नाटक आहे. नाटक आहे. हा. मला वाटलं मामा मेले की काय. उठ, उठ, उठ. आजार वाढलाय की बघ. मामा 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 मला कसं होतंय? मामा मामा अरे मेलो नाही मी. हे नाटक आहे. करता कशाला? मला वाटलं हे बघ. तू आता काही वेळाला नक्की मारणार. हो, असंच राहील. बरं. डोकं इथं पहिलं ठेव. मामा दादा केव्हा मरणार? अरे खोटं आहे. हा, खोटं खोटं.
माझ्या मरणासाठी हा तुझा बंधू काही वेळाचा सोबतीये आणि अखेरच्या क्षणी तू त्याला प्रेमानं भेटायला आला. कसा येणार तू भेटायला? नाही, दादाला मुलगा झाला, त्याच्या बारशाचं निमंत्रण सांगायला निघालाय. अरे हा मरणार आहे, मरणार. गेला नाही. त्याच्या भेटीला आलायस तू. इथं उभा राहा. कसं यायचं हो तुझा मामा? आजार वाढव. मामा, मी दुःशासन. मी दुःशासन. मी दुःशासन. मामा दुशिले. मी दुःशासन. तू पाहून घे. कोण कोण कोण? मी दुःशासन. आता तुला येत आहे. येणं पाहायचंय. असं यायला हवं. मामा आजार वाढव. नाही, हे आजार वाढवता हे जर सत्य झालं तर नाही, तसं काही होणार नाही. नाही ते माझं काही खरं नाहीये. माझं स्वप्न तसंच राहील. दाब वाढव, दाब वाढव. बघा, आता हे होणार नाही. शाबास, शाबास. अरे काय झालं काय? गेला की काय? गेला? बाबा, तुमची आता नाटकं मला नकोय. विवस्त्र करायची आहे की नाही तिला? हो, कधी त्या नाटकं झाली मग दाब वाढव. इकडे. तू याचा भाऊ आहे. आता काय म्हणणाऱ्या माणसाला त्याची घरची माणसात मांडी देतात. नाही, त्याला मांडी दे. पैसे मागे. त्याला मांडी दे. हो मामा, करता काय तुम्ही? गेला की हे काय? नाटक आहे. हे काही झालं नाही. हे तुला तुझ्या घरी कळलं. कुठं? तिकडे सिंधू देशात. सिंधू देशात. आता एकुलती एक भगिनी, हो मोठा भाऊ मरणार आहे. हे कळल्यावर त्याच्या आवडी निवडीचे काहीतरी पदार्थ वगैरे बनवून घेऊन येणार. तू कशी येणार दाखव त्याला. मामा भावाच्या लग्नाला करवली म्हणून आली. अगं मरणारा भाऊ आहे तुझा. आणि पुरुषांच्या दुःखापेक्षा स्त्रियांचं दुःख थोडं जास्त असतं. मामा पुरुष हृदयात हा. रडतात, तर बायकांचं रडणं हे नेत्रावाटे आसवानीत दिसत. रडणं बरोबर आहे, पण हे गेल्यावर असतं, असताना नसतं. हे नको. इकडे. बरोबर आहे मामा. हे झालं नाट्य. हा नाट्य. आता एक तुझे पिता श्री आमचे भाऊजी धृतराष्ट्र महाराज यांच्याजवळ तू जायचं आणि कोऱ्या कागदावर त्यांची स्वाक्षरी नाव लिहून आणायचं. एवढंच कर. मग त्या कोऱ्या कागदावर काय रेखाटायचं हे मी रेखाटीन. चला. पण मामा हे कसं होणार ना? होणार. मग वेळ कशाला? चला. मनस्ताप आणि मनस्तापाच्या लवकरात लवकर तिथपर्यंत जायचंय म्हणून गदाधराला मी हात देतोय, अर्जुनाला हात देतोय. नकुल साने पण अजून एकही पुढे येत नाही. गदाधरा, दादा पण
निराश या वसुंधरेकडे का पाहता? पण दादा आपण निराश. आपल्याला हस्तिनापुरात जायचंय. हस्तिनापुरात? हो, आणि ते कशासाठी? याच्यासाठी चला म्हणतोय. पण काय घडलं तरी काय? याला कारण एकच, धृतराष्ट्र काकाने पाठवलेला संदेश. दादा तुम्ही निराश आहात. हो. तुम्ही जवळ पाहता तुम्ही म्हणतात इंद्रप्रस्थाहून आपल्याला हस्तिनापुरात जायचंय. काही बरं वाईट झालंय. म्हणजे असं काय घडलंय? केवळ इथून गेल्यापासून सुयोधन अंतुर्नाला खेळलेला आहे. काय? कोणाला खेळलंय? हो, एवढे दिवस बराच राहिला. सुयोधनानं अन्न पाणी सोडलेलं आहे. काय? कारण आणि केवळ धृतराष्ट्र काकाने संदेश पाठवून कळविलेलं आहे असं काय की कळलं? त्याची अंतिम इच्छा आहे म्हणे. अंतिमची इच्छा आहे. आम्हा 5 पांडवांना डोळे भरून पाहायचंय. पण दादा त्याला झालं तरी का? दादा तसं कशाला? आपण काही वेळ आता असेच थांबूया. आता याच्या पुढे दुसराही खलिता येईल, त्याची वाट पाहणं गरजेची आहे. म्हणजे? पण शेवटच्या तयारीला जाणं बरं. अर्जुना, पण दादा अर्जुना, हे कुणाच्या बाबतीत बोलतोयस? सुयोधनाच्या बाबतीत? अरे सुयोधनाच्या बाबतीत जे घडलं, जी वेळ आली ती वेळ जर का या युधिष्ठिराच्या बाबतीत आली असती, हे बोललास ना? असं वाईट बोलू नका हो. असं तुमच्या बाबतीत नाही. तुमच्या डोळ्यात मी अश्रू सुद्धा पाहू शकत नाही. नेमकं काय घडलंय तिथं गेल्यानंतर कळेल पण म्हटलं. दादा ते यासाठी कामेबाज कमरवेश माझ्या 4ही भावांना आज्ञा आहे. तो मामा शकुनी काहीतरी खोटं नाटक करून तुम्हाला फसवतोय. दादा आपण त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवू नका. खरं खोटं याची चिकित्सा तिथं माणसं गेल्यानंतर होईल. साधी भोळी नाही. याच्यासाठी यांच्या